मध्ये आपले मनापासून स्वागत लोणावळ्यातील जगप्रसिद्ध योग संस्थेने आपली शंभर वर्ष पूर्ण केली त्यानिमित्त साल या देवी मिसाल या नुकताच आयोजित केलेल्या कार्यक्रमात संस्थेचे आजी माजी अधिकारी कर्मचारी वर्ग यांना जुन्या आपल्या कार्यकाळातील आठवणींना उजाळ यावेळी संस्थेच्या मागील शंभर वर्षातील वाटचालींमध्ये ज्या अधिकारी व कर्मचारी यांनी योगदान दिले अशा सर्व माजी आध व आजी अधिकारी कर्मचारी यांच्या स्नेहमेळाव्याचे आयोजन संस्थेमध्ये करण्यात आले होते यावेळी अनेक माजी अधिकारी व कर्मचारी कुटुंबासमवेत या स्नेहमेळाव्यात सहभागी झाले होते कैवल्यधाम योग संस्थेचे अध्यक्ष ओमप्रकाश तिवारी मुख्य कार्यकारी अधिकारी तथा सचिव सुबोध तिवारी व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करत या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आलेल्या सर्व माजी अधिकारी व कर्मचारी यांचे शाब्दिक स्वागत सुबोध तिवारी यांनी केले तर संस्थेचे अध्यक्ष ओमप्रकाश तिवारी यांनी उपस्थित सर्वांना मार्गदर्शन करत भावी वाटचालीसाठी शुभ आशीर्वाद दिले कार्यक्रमांच्या दरम्यान कैवलधाम योग संस्थेचे शंभर वर्षातील प्रवास यावरील चित्रफित व काही दुर्मिळ फोटो प्रदर्शित करण्यात आले होते कार्यक्रमांच्या सूत्रसंचालन बर्नाड बुट्टो यांनी केले या कार्यक्रमांचे आयोजन कैवलधाम योग संस्थेचे सचिव व मुख्य कार्यकारी अधिकारी सुबोध तिवारी यांनी केले होते कार्यक्रम यशस्वी

आपाई। आपाई। केवल लांब तर ना वर्ष कमी जरी असली तरी जे संस्काराचं मारतानी मला जे घडवलंय या केव्हल लांब घटवलं आता थोडक्यात सांगायचं तर मला म्हणून गाव मला तर अपरकारा सात आला इकडे मी एकाहत्तर जानेवारी एकाहत्तर ला बनवायचा एक बारा मिनटं माझा तर एकाहत्तरला आल्यानंतर मी नागर गावच्या एका प्रेसमध्ये मध्ये गेली दिवाळी

जब मैंने कभी नाम में काम करना शुरू किया उसमें कभी मैं रह रहा था मैं लगभग नाइनटीन सेवेंटी फाइव से कभी में रहा हूँ मेरे बचपन में और नाइनटीन एटी सेवन में मुझे लगता है जितने लोगों का इंटरव्यू वहाँ पे हुआ होगा उसमें शॉर्टेज इंटरव्यू मेरा हुआ था दिवाली ने मेरा इंटरव्यू लिया था और बस पुझा था यह काम करना चाहोगे यहाँ काम करना शुरू करना चाहोगे कल से आ जाओ और मुझे लगता है कि मैं बस सात मई 1997 से तीस अगस्त 2000 था दिवाही का हम तो उनको दिवाली का ही बोलते हैं क्योंकि उनके साथ हमारा बचपन से ही संबंध है सभी को हम एक फैमिली रूप से ही पहचानते हैं हालांकि किसी न किसी वजह से मेरा यहाँ आना यहाँ पर हम सबको बुलाने के लिए बहुत बहुत धन्यवाद के धाम सौ साल पूरा कर रहा है और उसमें तो जो पुराने लोग हैं वो सबको बुलाया है वर्कर थे एक्चुअली मेरे बारे में कहा जाए तो मैं यहाँ अट्ठाईस फरवरी नाइनटीन एटी थ्री में आया था मेरा गांव वक्सई नजीद में है क्योंकि मैं देखा नहीं था केवल धाम जब आप पहली बार आया तो मालूम पड़ा माटा धाम है

शंकर पांडुर चंद्रा पांडुरंग पांडुर पांडुरंग शाग को मेरे आज़ुबाज़ी मन है नाम आने ना ज्यादा ना नाम ने एक माला आजोबा सा क्रमांक कुठे हे गोठ्यावरती सोळा वर्ष त्यांनी काम केलं वडिलांनी छत्तीस वर्ष मध्ये काम केलं माझे सोते पण इथे टेक्निशियन म्हणून होते त्यांनी पण चौतीस वर्ष इथे काम केलं आत्ताच आशेपर्यंत गेलेले सुद्धा मोठे गे माझे मोठे सुद्धा भाऊ आहे म्हणजे कुठे करण्याची संधी दिली आणि या संधीचं नक्कीच मी इथून पुढे सोनं करेल एवढी मी खात्री देतो आणि माझे दोन मी मी माझी विशेष सर्व्हिस बाबतीत मी मान्य आहे मी इथं टेलिफोनमध्ये काम करतो आज करायला लागलं आज शंभर स्वामी गोवालनंद जी को तो मैं नहीं देख पाई लेकिन स्वामी दिगंबर जी है स्वामी महेशानंद जी है खासकर स्वामी दिगंबर जी उनके साथ रहने का बहुत बड़ा सौभाग्य प्राप्त हुआ सौ भारतीय

जब हम लोग लुनौ आए थे तभी बहुत कम कहता और मैं बहुत छोटी थी मेरा लड़की को लेके आई थी तो तभी तिवारी जी और मिसेस तिवारी हमको घर लेके गए ले थे और बताया था कि इधर बहुत अच्छा रहता है या तभी मुझे हिंदी इंग्लिश कुछ नहीं आता था तो बहुत संवाद मुझे मिसेस तिवारी भाभी थी बहुत कुछ भी हुआ तो घर बुलाती थी और समझाती थी ऐसा है वैसा है ऐसा ठड़क घड़ोड़ पहाड़ एम एन न्यूज लाइक शेयर और सब्स्क्राइब करायला विसरू नका धन्यवाद